रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। शरद पवार आपलं दैवतच आहे। अजित पवार यांनी सत्तेत गेल्याशिवाय जनतेची कामे होणार नाहीत ही भूमिका घेत निर्णय जाहीर केला। या निर्णयाला आपण बांधील राहिलो आणि अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्येष्ठ नेते MK गावडे यांच्या साथीने जिल्ह्यात संघटना भक्कम करणार असल्याचं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांनी वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत सांगितलंय। राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून हे सर्व लोक आमच्या सोबत आहेत। आज अशी परिस्थिती झाली की काही कारणास्तव अजितदादांनी एक वेगळी भूमिका मांडली, परंतु आमचे दैवत हे शरद पवार साहेबच आहे। भूमिका मांडण्याचं कारण सत्तेत गेल्याशिवाय जनतेची कामं होणार नाही या भूमिकेतनं दादांनी आपला निर्णय जाहीर केला दिनांक 2 जुलै रोजी। आणि त्याचवेळी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की दादांनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाशी आपण बांधील राहू। आणि त्या अनुषंगाने मीटिंग मुंबईमध्ये होती आणि आम्ही गेलो काका कुडाळकर मी गावडे साहेबांच्या पण मी संपर्कात होतो, काही कारणास्तव ते येऊ शकले नाही। तर आम्हाला दोघांना जिल्हाध्यक्ष मला व कार्याध्यक्ष काका कुडाळकर साहेबांना केलं आणि आम्हाला सांगितलं तुम्ही काम करा। त्यानंतर आम्ही जिल्ह्यात येऊन आमच्या सर्वांशी गावडे साहेबांशी वगैरे आमचं चर्चा चालूच होती। त्यानंतर त्यांनी कंकुळीत सभा घेतली आम्ही 14 जुलैला। त्यानंतर पाऊस असताना सुद्धा सावंतवाडीत एक तालुक्याची सभा घेतली आणि सुंदरपैकी प्रतिसाद आम्हाला आहे। त्याचप्रमाणे गावडे साहेबांची माझी चर्चा होत असताना गावडे साहेब म्हणाले आपण सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये बैठक घेऊ आणि पत्रकार परिषद घेऊ, दादांच्या बरोबर येण्यासाठी आवाहन करू। हे करत असताना आज गावडे साहेबांसारखी प्रज्ञाताईंसारखी आज माणसं माझ्यासोबत काका कुडाळकरांसोबत काम करणं हे महत्त्वाचं आहे। मी एक पदापेक्षा माझ्यासोबत कोण आहे, मी एकटा काय करू शकतो किंवा सर्वांना संघटित करून किती काम होऊ शकतं ह्याचं बेरजेचं गणित करणारा एक कार्यकर्ता मी आहे। आणि आम्ही दोघांनी ठरवूनच ठेवलं काकांनी आणि मी की कुठल्याही परिस्थितीत किती नाराज कार्यकर्ता असला, कुठलाही पदाधिकारी नाराज असला तरी त्याच्या घरी 10 वेळा जाणे आणि त्याला त्या प्रवाहात घेणे ही भूमिका आम्ही बजावण्याचं काम चालू केलेलं आहे। महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात गेल्या बऱ्याच वर्षापासून सहकार क्षेत्रात आग्रहाचं नाव घेतलं जातं ते MK गावडे साहेबांचं घेतलं जातं, तर त्याचा तो उल्लेख करावाच लागेल। त्याचबरोबर एक महिला धाडसाने काथ्या उद्योगसारखा प्रकल्प राबवून त्याला पाठबळ देण्याचं काम गावडे साहेबांनी केलेलं आहे आणि त्या काथा उद्योगातून आज अनेक स्त्रियांना एक हाताला काम मिळालेलं आहे। त्यासाठी त्यांची चळवळ आम्ही पाहिलेली आहे जवळून। त्यांनी प्रज्ञाताईंनी जिल्हा बँकेच्या संचालकपदी डायरेक्टरपदी काम केलेलं आहे, तिथे सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं आहे। आमच्या MK गावडे साहेबांनी गोकुळ आपला दूध संघाच्या अध्यक्षपदी राहून दुधाच्या बाबतीत जिल्ह्यात एक चांगली यंत्रणा राबवलेली आहे। अशा प्रकारचा एक चांगला अनुभव असणारी व्यक्ती आमच्यासारख्यांच्या पाठीशी राहणं हे सुद्धा आमचं एक भाग्य आहे। मी तर एकच म्हणतो, मी जिल्हाध्यक्ष म्हणून असलो
तरी हे सगळं ह्या सर्व लोकांना जे मला मार्गदर्शन करणार आहेत त्यांनाच सगळं राबवायचं आहे, मला मार्गदर्शक म्हणून त्यांनी राहायचं आहे. त्याच्यात कुठेही मी कमतरता भासू देणार नाही किंवा कुठेही मी कमीपणा करून बसणार नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज वेंगुर्ला तालुक्याचं पर्यटनाच्या दृष्टीने नाव घेतलं जातं. वेंगुर्ला तालुका विकसित होण्यासाठी म्हणजे आज पाहिलं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आहे. जगाच्या नकाशावरती पर्यटन जिल्हा म्हणून आहे. त्यात एक नाव घेतलं जातं ते वेंगुर्ला तालुक्याचं. चांगला एक समुद्र किनारा लाभलेला एक तालुका वेंगुर्ला तालुका मानला जातो. तर त्या पद्धतीत आज गावडे साहेबांनी, प्रज्ञाताईंनी, आज दादा आज सत्तेत आहे, अर्थमंत्री आहे. पर्यटनाच्या बाबतीत जी काय चालना घ्यायची असेल ती मी सांगण्याची गरज नाही. त्यांनी ते ह्याच्या आधीसुद्धा कार्य केलेलं आहे. वेंगुर्ला तालुका कसा पर्यटनाच्या झोतात न्यावा तिथे आज दादांशी आम्ही चर्चा केली तर दादा कुठे थांबताना त्याची मला पूर्ण कल्पना आहे. त्या पद्धतीने वेंगुर्ला तालुक्यात इतरही काही विकास कामं असतील तर गावडे साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी सोडवावी. कारण का आज संधी आहे. आमचं सरकार हे शिवसेना, शिंदेगड, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादांनी हे आज निर्णय घेऊन त्याच्यात सामील झाले. ह्या तिघांबरोबर आमचं सरकार आहे. त्या पद्धतीनेच आम्ही जिल्ह्यातही काम करणार आहोत. कुणालाही न दुखवता कुठच्याही ह्या आमच्या या गटातल्या महायुतीतल्या तिन्ही पक्षाच्या सदस्यांना कुठलीही त्रास न करता आम्ही आमचा पक्ष कसा वाढेल त्या पद्धतीने आमच्या वाटचाल चालू राहणार आहे. तर त्या बाबतीत कार्यकर्त्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की आज लोकांची विकास कामं करायची झाली तर सत्तेतल्या अजितदादांसारख्या माणसाच्या पाठीशी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ठाम राहावं जेणेकरून लोकांना न्याय देता येईल. त्या पद्धतीने माझी या जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे जे आज संघटनेपासून अलिप्त आहेत, जे थांबलेले आहेत त्यांनीसुद्धा पक्षात यावं यासाठी आम्ही दोघेजण पूर्णपणे फिरत आहोत. आता तर गावडे साहेबांना आम्ही विनंतीसुद्धा केली आहे की आमच्यासोबत तुम्ही पूर्ण जिल्ह्यात फिरावं आणि त्यांनी मला होकार दिला आहे. त्या पद्धतीने सर्वांना सामूहिक मी एकत्र घेऊन सर्व ज्येष्ठ लोकांना एकत्रित सगळ्या 8ही तालुक्यांमध्ये फिरून जो कार्यकर्ता थांबला आहे त्याला प्रवाहात आणण्याचं काम मी आणि काका कुडाळकर, आम्ही एम.के. गावडे साहेब असतील, प्रज्ञाताई असतील, अनापूर गुरुजी असतील, हे सगळे मिळून आम्ही सगळ्यांना राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी मदत करण्याचं आवाहन करणार आहोत. जी 2013पर्यंत राष्ट्रवादी होती त्या पद्धतीने राष्ट्रवादीची कशी वाटचाल करता येईल त्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न राहणार आहेत आणि आमची खात्री आहे परमेश्वराच्या कृपेने आम्हाला ते यश मिळेल. कारण काय अजितदादांसारखं खंबीर नेतृत्व आमच्या पाठीशी आहे आणि त्याचबरोबर ह्या सर्व 8ही तालुक्यांमधल्या जनतेसाठी लोकाभिमुख असं काम आमची संघटना करेल असं मी आश्वासित करतो आणि ह्या पुढील काळात लोकांसाठी, जनतेच्या विकासासाठी आम्ही सदैव राहणार एवढंच सांगून थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.